नागपूर ते मुंबई हा 701 किलोमीटरचा प्रस्तावित महाराष्ट्र समृद्धी महामार्ग 10 जिल्ह्यातील 26 तालुक्यातील 390 गावं जोडत जातो. ह्या महामार्गाचा एकूण 112 किलोमीटरचा भाग औरंगाबाद ह्या जिल्ह्यातून जातो. यात औरंगाबाद जिल्ह्यातील औरंगाबाद ह्या तालुक्याचा समावेश आहे. महाराष्ट्र समृद्धी महामार्ग प्रकल्प आणि ह्या प्रकल्पासाठी लागणारी जमीन यांना जोडणारा महत्वाचा दुवा म्हणजे भूधारक शेतकरी. या महामार्गासाठी जमिनी देणाऱ्या भूधारकांना नेमका काय अनुभव आला आणि कसा फायदा झाला हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. महाराष्ट्र समृद्धी महामार्गासाठी एकूण 8,500 हेक्टर जमिनीची आवश्यकता आहे. ही जमीन परस्पर संमतीने सरळ खरेदीतून घेतली जात आहे. माझं नाव बाळू मुरलीधर हिवराळे आणि आमची जी जमीन आहे ती बेंदेवाडी शिवारामध्ये गट नंबर 68 मध्ये 5 एकर 5 गुंठे त्यापैकी आम्ही जॉईंटमध्ये होतो. मिसेस मी आणि मुले बंधू. आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे वेगवेगळ्या नावावरती आमची आहे तर पूर्ण मिळून आमची 1 हेक्टर जमीन गेलेली आहे. पहिल्यांदा कळलं तर मला म्हणजे खूप चांगलं वाटलं. आपल्या जळगाव फिरून आपला रोड चाललाय आहे. आपण रोडच्या हायवे रोडच्या नागपूर हायवे म्हणजे मोठा रोड याच्या जवळ आलो आपण. तर खूपच चांगली गोष्ट आहे. रोड झाला म्हणजे आपलं बी काहीतरी सुधारणा होईल. तिथून आपण काही डेव्हलपमेंट करू शकतो. असेच म्हणजे प्रत्येकाची अशी पूर्ण जमीन त्यात जात नाही. थोडीफार तरी आपल्याला डेव्हलपमेंटसाठी जमीन राहती बाबा चांगले आपले बी आपल्याला काही करता येईल या ठिकाणी. मग आम्ही आमचे भाऊ आहे सरपंच आम्ही दोघांनी विचार केला की आपण जर समृद्धी महामार्ग जमीन जर दिली तर सगळे लोक देतील. आपल्यापासूनच पहिले स्टार्ट होते की आपण जालना औरंगाबादची बाउंड्री. आम्ही दोघं भाऊ विचार केला की आम्ही लगेच सहमती देऊन टाकली त्यांना समृद्धी महामार्गासाठी. म्हणलं त्याच्यात विकास होतो म्हणलं त्यात आपलं एक श्रेय आहे म्हणलं. शेतकऱ्यांना ह्या व्यवहारात चांगला मोबदला मिळत आहे. पूर्ण मिळून आमची 1 हेक्टर जमीन गेलेली तर पूर्ण मोबदला आम्हाला 94 लाख मिळाला. जे अपेक्षित नव्हतं त्याच्यापेक्षाही जास्त पैसे मिळाले समृद्धी महामार्गाच्या याच्या उद्देशाने. जे महामार्गाचा जो तयार होतोय तो म्हणजे आमच्याकडे जमिनीला पाहिजे तितका भाव नव्हता अगोदर. पण ह्या मार्गाने ह्या जमिनीला म्हणजे खूपच याचं फेरन जळगावचं पूर्ण भविष्यच बदलून गेलेलं आहे या महामार्गामुळे. हा मोबदला मिळण्यासाठी विलंब लागत नाही. शेतकऱ्यांच्या बँकेतल्या खात्यामध्ये RTGS च्या माध्यमातून तो त्वरित दिला जातो. मन आमचं धाकधूक होते ग्रष्टी करून घेतात त्यांना पैसे देतात का नाही. पण लगेच समोर बँकवाले लोक तयार होते. आमचा अकाउंट नंबर त्यांनी ऑलरेडी घेतलाच होता आणि रजिस्ट्री करून तुम्ही बाहेर निघून तुमच्या खात्यात पैसे जमा होईल म्हणे. तुम्हाला मेसेज येईल म्हणे. लगेच मेसेज बघा म्हणे. आला मेसेज पैसे जमा झाल्याचा. आता ते मेसेज तर आला पण आम्हाला वाटलं की हे खात्यात पैसे कोण म्हणे इन्स्टॉल होत नाहीत. आम्हाला 2-3 जण सांगितलं पैसेच मिळत नाही फक्त एंट्री होती म्हणे. पण आम्ही लगेच जाऊन 4-10 मिनिटं कमी असताना बँकेत गेलो मी आणि 1,000 रुपये काढून बघितले. लगेच पैसे आले लगेच मेसेज आले 1,000 रुपये. या सर्व व्यवहारामध्ये शेतकऱ्याला शासकीय अधिकारी आणि संवादक आवश्यक ती कागदपत्रे जमा करण्यापासून खरेदी खत समजावून सांगण्यापर्यंत सर्व मदत करतात. कलेक्टर साहेब आपले आरगुंडे साहेब सोनी साहेब हे बरेचसे अधिकारी लोक आले आणि आमच्या मीटिंगा घेतल्या आणि सांगितलं. त्याच्यावर आम्ही त्यांच्या याच्यावर विश्वास ठेवून आम्ही होकार दिलेला आहे जमीन घ्या देण्यासाठी. जमीन देऊन मिळालेल्या मोबदल्याचा भविष्याच्या दृष्टीने योग्य विनियोग कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन केले जाते. माझी जमीन 1 हेक्टर 2 गुंठे गेली होती. त्या मोबदल्यात माझे 50 लाख रुपये गुंतून मी 9 एकर जमीन घेतली आणि माझ्या खात्यात परत 40 लाख रुपये शिल्लक आहेत. एवढं करून पण त्यात मी समाधानी. महाराष्ट्र समृद्धी महामार्ग खरोखरच भूधारकांसाठी समृद्धी घेऊन आला आहे अशीच सर्वांची भावना आहे. खूप आनंद वाटतं आणि श्रीमंत झाल्याचा एक अनुभव मिळाला. कारण की 50,000 कर्ज जर घ्यायचं म्हटलं तर 50 चक्र मारावं लागतात बँकेत. आणि हे पैसे ताबडतोब मिळाले आणि एकदम श्रीमंत झालो हा अनुभव आणि ही आत्मशांती मिळते बघ. महाराष्ट्र समृद्धी महामार्ग महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारा महामार्ग.